जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अकोला व जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय अकोला यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 31 मे 2022 रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण येथील सभागृहामध्ये जागतिक तंबाखू विरोधी दिननिमित्त कार्यक्रम घेण्यात आला असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष KB चौगुले, प्रभारी सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अकोला, प्रमुख पाहुणे डॉक्टर अमोल केळकर, मानसरोग तज्ज्ञ डॉक्टर मीना शिवाल, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रीती कोगदे, सल्लागार राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम अकोला श्री धम्मसेन सिरसाट, जिल्हा समुपदेशक अधीक्षक DP बाळे, लिपिक कुणाल पांडे, शिपाई शहाबाज खान, पॅनलवरील विधिज्ञ मंडळी, विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी, विधी स्वयंसेवक इत्यादी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले तंबाखू विरोधी मार्गदर्शन व्यक्त केले. यावेळी डॉक्टर अमोल केळकर यांनी तंबाखू कशा प्रकारे सोडवावे याबद्दल माहिती दिली. तसेच डॉक्टर प्रिया कोकदे, डॉक्टर मीना शिवाल, श्री धम्मसेन शिरसाट यांनी आपले तंबाखू विरोधी मार्गदर्शन व्यक्त केले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट कांचन शिंदे, महिला उपाध्यक्ष अकोला बार, तसेच आभार प्रदर्शन अधीक्षक DP बाळे यांनी केले. जागतिक तंबाखू विरोधी दिन निमित्त कार्यक्रम जिल्हा न्यायालय येथील मुख्यालय तसेच तालुका न्यायालय येथे संपन्न झाला. तसेच इतरांनी सुद्धा तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेल. भारत सरकारचा 2003 तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी म्हणून मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या अधिपत्याखालील जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेल. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेल. जिल्ह्यातील सत्यलढ्याच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख 9970321817.